खर तर आज मनापासून आनंद होतोय की आता रविभाऊ बोलले की आमची मागणी पूर्ण केली, पण रविभाऊ मला एक सांगायचंय, तुमची मागणीच नव्हती, ती आम्ही स्वतःहून तुम्हाला दिलेली ही गोष्ट आहे. तर त्याच्यामुळे तुम्ही आता जी मागणी केली भक्त निवासाची, ती पण आबासाहेब लवकरच पूर्ण करतील, हा शब्द मी तुम्हाला या क्षणी देतो की जी जी कामं आम्ही ठरवली होती ती ती कामं पूर्णत्वात आज या मतदारसंघात येत आहेत. मित्रांनो, शहराचा पाणी पुरवठा योजनेचा प्रश्न असेल, सुमारे 58 कोटीची योजना, आज या शहरामध्ये 70% काम पूर्ण झालेलं आहे. हे काम पूर्ण होत असताना इथे माझ्या महिला भगिनी सगळे बसलेले आहेत. आज जे पाण्याचं दुर्भिक्ष आहे, पाणी जे 10-20 दिवसांनी आज येत आहे आणि त्या पाण्याची क्वालिटी देखील खूप खराब आहे, परंतु माता भगिनींना मला एक सांगायचं आहे की फक्त 6 महिने थांबा, 6 महिन्यानंतर तुम्हाला बिसलेरी सारखं पाणी या शहरामध्ये एक दिवसाआड किंवा दररोज मिळेल. आबासाहेब आमदार झाल्यानंतर, आपलं सरकार आल्यानंतर सर्वात पहिले जर पहिले प्रश्न कोणता घेतला असेल तो पाणी पुरवठा योजनेचा घेतला. त्यानंतर मित्रांनो, मला सांगायला आनंद होईल की आपल्या शहरामध्ये सामाजिक कार्यक्रम करण्यासाठी किंवा मोठे कार्यक्रम करण्यासाठी एकही व्यासपीठ उपलब्ध नव्हतं, त्यासाठी सुमारे 15 कोटी रुपयाचा निधी आबासाहेबांच्या माध्यमातून आणि मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे साहेब यांच्या माध्यमातून आपल्या शहराला मिळालेला आहे. लवकरच त्याचं काम सुरू होणार आहे या 5-10 दिवसांमध्ये. त्यामुळे आपल्या शहरासाठी आपल्याला एक हक्काचं व्यासपीठ हे उपलब्ध होणार आहे. 15 कोटी रक्कम ही छोटी रक्कम नाही. 15 कोटीचं नाट्यगृह आपल्या तालुका प्लेसला कोणत्याही तालुक्यात नाही, ते आपल्या आज परवडा शहरात होत आहे. याचा मनापासून आनंद होतो की काहीतरी चांगलं करतोय, लोक त्याला आपल्याला प्रतिसाद देत आहेत. आज छोटासा कार्यक्रम, परंतु 2 दिवसापूर्वी हा कार्यक्रम ठरला, एवढी उपस्थिती आपण त्या निमित्ताने इथे दिलेली आहे. तसंच नगर परिषदेची इमारत, शिवसाहेब इथे बसलेले आहेत. शिवसाहेब, आपली नगर परिषदेची इमारत ही खूप छोटी इमारत होती, शासकीय कामकाजाच्या दृष्टीने ती इमारत आपल्याला पुरत नव्हती, म्हणून आबासाहेबांच्या पाठपुराव्याने आपण नगर परिषद बिल्डिंग व त्याच्या भोवती व्यापारी संकुल असे जवळपास 6.80 कोटी रुपये मंजूर केले, त्याचं सुद्धा निविदा मला वाटतं प्रसिद्ध झालेली आहे. तसेच तालुका क्रीडा संकुलाच्या नूतनीकरणासाठी 5 कोटी रुपयाचा निधी आताच आबासाहेबांनी इथे मंजूर करून घेतलेला आहे आणि त्याचं काम देखील आता चालू झालेलं आहे. मित्रांनो, 6 महिन्यापूर्वी आदरणीय आबासाहेब आणि आम्ही त्या क्रीडा संकुलाची पाहणी करायला जेव्हा गेलो होतो, दरवाजे तुटलेले, मधली अवस्था बिकट, एकदम खंडरसारखी अवस्था, परंतु ते पाहिल्यानंतर आबासाहेबांनी सांगितलं, आदरणीय गिरीशभाऊंना फोन केला, गिरीशभाऊंच्या कार्यक्रमात भेटले, गिरीशभाऊंनी सांगितलं, आबा तुमच्या दोन्ही शहरांसाठी जे क्रीडा संकुल आहेत त्यांच्यासाठी मी 5-5 कोटी रुपये तुम्हाला मंजूर करून देतो. त्या अनुषंगाने 5 कोटी रुपये देखील ते मंजूर झालेले आहेत. त्याचं काम आपल्या तिथे चालू आहे. परवाच आपले काही पोलीस भरतीचे माझे मित्र जे भरतीची तयारी करत आहेत ते माझ्याकडे आले. तिथे एस्टिमेटमध्ये 250 मीटरचा जॉगिंग ट्रॅक होता, त्यांनी मला सांगितलं की 450 मीटरचा तो करावा. आपली विशाल वगैरे सगळी मंडळी माझ्याकडे आली होती, मी त्यांना सांगितलं, त्याप्रमाणे ठेकेदाराला आणि संबंधित अधिकाऱ्यांना पण आबासाहेबांनी सूचना दिलेल्या आहेत, तर तो आपण 400 मीटरचा ट्रॅक करण्याचा पण देखील प्रयत्न करणार आहोत. भुईकोट किल्ल्याचा आपलं भूषण म्हणजे पारोळ्याचा भुईकोट किल्ला, त्याच्या खंदकाच्या सुशोभीकरणासाठी देखील 5 कोटी रुपये आबासाहेबांच्या आणि शिंदे साहेबांच्या माध्यमातून आपल्या शहराला मंजूर झालेले आहेत. शहरातील प्रत्येक रस्त्यावरती म्हणजे शहराचे जे एंट्रन्स आहेत की पारोळा कसगाव रोड, उंदीरखेडा रोड, धरणगाव रोड, त्यानंतर अंबर्णे रोड, या सर्व रस्त्यांच्या विद्युतीकरणासाठी म्हणजे जसे मुंबई आणि पुण्यामध्ये जे लाईट आहेत तसे लाईट लावण्यासाठी 5 कोटी रुपयाचा निधी आदरणीय आबासाहेबांनी मंजूर करून घेतलेला आहे आणि त्याचा निविदा देखील प्रक्रिया देखील पूर्ण झालेली आहे. ते काम सुद्धा या 5-6 दिवसात आपण सुरू करण्याचा प्रयत्न करतोय. मित्रांनो, मला सांगायला आनंद होईल की पारोळा शहरात जेवढे जेवढे खुले भूखंड असतील, ओपन स्पेस असतील, माझ्या मते त्या सर्वांपैकी 95% जागांवरती आज आपले कामं चालू आहेत. मग ते बोरा सेंट्रल स्कूल जवळ असेल, गजानन कॉलेज असेल, तामेनगरमध्ये असेल, माधवाप्पा नगरमध्ये असेल, या सगळ्या ठिकाणी आज ओपन स्पेसमध्ये आपले कामं चालू आहेत. आपण जास्त फिरत नाही कोणत्या कॉलनी भागात काय काम, आपण पण जरा शहराचा एक फेरफटका मारा, शहरामध्ये किती कामं चालू आहेत हे आपल्याला समजेल. शहरातील राजे छत्रपती शिवाजी महाराज असतील, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असतील, राणी लक्ष्मीबाई असेल, त्यानंतर संत जगनाडे महाराज असतील, संताजी जगनाडे महाराज असतील,
आता जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराज असतील यांच्या पुतळ्यांच्या शुशुभेकरणासाठी आपण जवळपास 75 लाख रुपयाचा निधी या शहरामध्ये आणलेला आहे. आणि यापैकी फक्त आता मला वाटतं राणी लक्ष्मीबाई यांच्या पुतळ्याचं काम सुरू होण्याचं बाकी आहे. ते देखील 2 ते 3 दिवसात या आठवड्यात आपण सुरू करण्याचा प्रयत्न करतोय. तरुणांसाठी एक हक्काचं व्यासपीठ खेळण्यासाठी किंवा कोणतीच गोष्ट आपल्या परवा शहरामध्ये उपलब्ध नव्हती, परंतु तरुणांसाठी किंवा मध्यमवयीन लोकांसाठी त्यांच्या व्यायामासाठी आणि त्यांचं प्रकृती व्यवस्थित राहावी म्हणून आपण या शहरासाठी त्यांचं स्वास्थ्य व्यवस्थित राहावं, आरोग्य व्यवस्थित राहावं म्हणून यासाठी आपण शहरात 3.5 कोटी रुपयाचा जलतरण तलाव आपल्या धरणगाव रस्त्याला मंजूर केलेला आहे. त्याचं देखील मित्रांनो काम सुरू आहे. असं नाही की आपण बोलतोय, हे काम जे मी सांगतोय या कामांचं प्रत्यक्षात आज काम सुरू आहे. प्रत्येक जणांनी जाऊन बघू शकतात की ह्या नुसत्या तोंडाच्या गप्पा आपण मारत नाहीये की आमचे आमदार किंवा त्यांचे कार्यकर्ते काहीतरी कुठे ना त्या भूलतापत येत आहे, असं नाहीये. तर प्रत्येक ठिकाणी मी जे उल्लेख करतोय ते काम चालू आहेत किंवा बाकीचे काम झालेले आहेत. तसंच शहरातील आठवडे बाजार आपला खूप कंजेस्टेड होता साहेब, शिवसाहेबांना पण माहिती आहे जागा पूर्ण पडत होती म्हणून आपण त्यासाठी सुमारे 3 कोटी रुपये मंजूर करून ते देखील काम आता सुरू होत आहे. शहरातील मोठा महादेव चौक वगैरे या भागासाठी सुशोभीकरणासाठी सुमारे त्याच्यात आपण सोमेश्वर महादेव मंदिर असेल, दुसरं ते आपल्या तिकडचं महादेव मंदिर असेल त्याच्या सुशोभीकरणासाठी जवळपास 50 लाख रुपयाचा निधी आबासाहेबांनी मंजूर केलेला आहे. तसंच धरणगाव रस्त्यावर देखील सुशोभीकरणासाठी जसं आपण इतिहास तुकाराम महाराजांच्या पुतळ्याचं अनावरण केलं ते देखील काम आपण धरणगाव माथ्याचं जे काम आहे तिथे सुद्धा चौक सुशोभीकरणासाठी आदरणीय आबासाहेबांच्या माध्यमातून 50 लाख रुपये मंजूर झालेले आहेत. पारोळा शहरातील धरणगाव रोड व धुळे रोड लगत असलेल्या दोन्ही स्मशानभूमींच्या सुशोभीकरणासाठी, सुशोभीकरण आपण इकडच्या स्मशानभूमीचं समजू शकतो परंतु अमृत भाऊंना मला सांगायला आनंद होईल की तिकडे स्मशानभूमी नव्हतीच अस्तित्वात, मुळात फक्त थोडंफार एक स्ट्रक्चर तयार होतं त्याच्यात आता अंतिम संस्कार होत होते, परंतु आबासाहेबांच्या माध्यमातून तिथे 1.5 कोटी रुपयाचं स्मशानभूमीचं काम आपण मंजूर केलंय. ते देखील काम या 2-4-5 दिवसात सुरू होईल. मित्रांनो हे जे सांगतोय याचे वर्क ऑर्डर झालेलं आहे, खोटं नाटक आम्हाला बोलता येत नाही. सगळ्यांना मी आधी पण सांगितलं की खात्री करून बघून घ्या की हे सगळे कामं सुरू आहेत की नाही. तसंच आपल्या शहराचा सर्वात तुमच्या भागासाठी आनंदाची गोष्ट म्हणजे अमळनेर नाक्यापासून तर अंबिका डेअरीपर्यंत हा रस्ता आपण पूर्ण कॉन्क्रिटीकरण करतोय, याच्यासाठी 3 कोटी रुपये मंजूर झालेले आहेत. आणि हे 3 कोटी रुपये मंजूर झालेले असून त्याचं काम, त्याचं टेंडर प्रोसिजर, वर्क ऑर्डर ही सगळी होऊन गेलेली आहे. येत्या 2-3 दिवसात तुम्हाला ते पण काम सुरू झालेलं दिसेल. आणि आपल्या भागातला सर्वात शेतकऱ्यांचा जिव्हाळ्याचा प्रश्न पारोळा पोंगाव रस्ता पारोळा पोंगाव रस्ता हा जेव्हा प्रथम आबा आमदार म्हणून निवडून आले होते त्या टायमाला तो रस्ता आबांनी मंजूर करून ते काम केलं होतं, परंतु मित्रांनो दुर्भाग्याने त्याच्या नंतर जे जे लोकप्रतिनिधी निवडून आले त्यांनी त्या रस्त्याकडे दुर्लक्षच केलं म्हणून आज परत त्या पारोळा पोंगाव रस्त्याच्या फरशी सकट कामासाठी 2 कोटी रुपये मंजूर केलेले आहेत. त्याचं सुद्धा टेंडर झालेलं आहे. या आठवड्यामध्ये ते काम देखील सुरू होईल आणि त्याचं देखील भूमिपूजन आपण आचारसंहितेच्या पहिले करू, ते पण तुमच्या सगळ्यांच्या साक्षीने करू. समाज असेल, धोबी समाज असेल, या समाजांना हक्काचे व्यासपीठ म्हणून सामाजिक सभागृह बांधण्यात बांधकाम करण्यासाठी सुमारे एकत्रित मिळून असं 1 कोटी रक्कम आपण मंजूर केलेली, आबासाहेबांनी मंजूर केलेली, ते देखील कामं त्यांच्या पण टेंडर प्रोसिजर झालेले आहेत, त्यांचे पण सर्व प्रोसेस पूर्ण होऊन ते देखील कामं लवकरात लवकर पूर्ण आपला करण्याचा मानस आहे. लोकांचं आरोग्य सुदृढ राहावं, तरुणांना चांगल्या सवयी लागाव्या म्हणून आपण शहरामध्ये योगा प्रशिक्षण इमारत बांधकामासाठी 40 लाख रुपये मंजूर केलेले आहेत, ते देखील काम आपलं सुरू आहे, लवकरच ते पूर्ण होईल. मित्रांनो या कामांची यादी जी मी तुम्हाला वाचून दाखवली याच्यामध्ये ते एक पण काम खोटं नाही किंवा आपण काहीतरी थापा मारतोय असं नाही, परंतु इथे राजकीय बोलण्याचं व्यासपीठ नाही. जेव्हा ही कामं सुरुवातीला मंजूर झाली त्यावेळेला विरोधक बनायचे की हे फक्त आकडे, हे काम होणार नाही, पण आम्ही सांगितलं इथे पैसे दिले हे काम मंजूर करून आम्ही कोण शिला लावली. संताजी जगनाडे महाराजांचं सांगितलं आम्ही उद्घाटन केलं कोण शिला लावली. छत्रपती शिवाजी महाराजांचं काम अख्ख्या आयुष्यात कोणी करू शकलं नसतं, इतकं छान काम आपण तिथे सगळ्यांच्या साक्षीने आपण करून घेतलेलं आहे. मित्रांनो रात्री जेव्हा तिथे लोक जातात, महिला वर्ग असेल, भगिनी असतील, तरुण वर्ग असेल, तिथे अक्षरशः सेल्फी काढण्यासाठी गर्दी असते, बसण्यासाठी तो एक चांगला
तिथे आज आपला स्पॉट तयार झालेला आहे. तर विरोधकांना माझी एक विनंती आहे की टीका करताना व्यक्तिगत लेवलवर किंवा याच्यावर करू नका. तुम्ही तुमच्या भर आयुष्यामध्ये तुमच्याकडे 30 वर्ष आमदारकी, 8-9 महिने मंत्रीपद एवढं सगळं असताना मला सांगा तुम्ही शहरासाठी 1 रुपया तरी आणला का. यांनी मला सांगावं ते भाषण करून की मी आम्ही 1 रुपया तुमच्या शहरासाठी दिलाय. मित्रांनो, तुमच्या सगळ्याची माफी मी मागेल त्यांच्या समोर की यांनी शहरासाठी काय केलेलं आहे हे सांगतात. तामसवाडी धरण मित्रांनो, तामसवाडी धरण सुद्धा यांनी मंजूर केलेलं नाही. प्रदीप पवार यांचे वडील जे होते गुलाबराव पवार कैलासवासी, त्यांच्या काळात ते धरण खरं मंजूर झालंय, पण त्यांचं सुद्धा बिल येते ते गावावर फाडतात. राजकीय मला बोलायचं नव्हतं, परंतु सामान्य जनतेला हे सगळे विषय समजायला पाहिजे म्हणून हे विषय मला आज इथे बोलावे लागले. तर अजून पण शहरातले काही कामं असतील, विकास कामं असतील किंवा अजून काही विकासा संदर्भात आपल्या सूचना असतील, त्या जरूर आपण आपल्या सगळ्या लोकांच्या माध्यमातून आबासाहेबांपर्यंत, माझ्यापर्यंत, आपल्या कुठल्याही कार्यकर्त्यापर्यंत, पक्षाच्या पदाधिकाऱ्याच्या कार्यकर्त्यापर्यंत तुम्ही पोचवा आणि ते काम आपण नक्कीच पूर्ण करण्याचा प्रयत्न करू. आणि मला सांगायला एक आनंद होईल, बोलण्याच्या ओघात तो मुद्दा राहिला, मोठा मुद्दा आहे. पाईपलाईनचं काम चालू असल्यामुळे आपल्याला रस्ते आणि गटारींचं काम करता येत नाही, परंतु पाईपलाईनचं काम पूर्ण झाल्यानंतर आपल्या शहरासाठी सुमारे 150 कोटी रुपयाचे भुयारी गटारी आणि जवळपास 130 कोटी रुपयाचे संपूर्ण रस्ते याचा DPR सुद्धा आपण नगरपालिकेने साहेबांकडून तयार करून घेतलेला आहे. तो देखील नाशिकच्या ऑफिसला आता प्रलंबित आहे. आपलं पाईपलाईनचं काम होतं तोपर्यंत आणि आपलं हे सरकार आहे तोपर्यंत हा सुमारे शहरासाठी 300 कोटी रुपयाचा DPR आपण नक्की मंजूर करून घेऊ आणि पारोळा शहर हे एक मॉडेल शहर करण्याचा आपण प्रयत्न करू. हीच ग्वाही या प्रसंगी मी आपणास देतो. आणि सर्व तरुण बांधवांना मला एक सांगायचं आहे, आपण या थोर महापुरुषांचे पुतळे आपल्या शहरामध्ये आपण नूतनीकरण करतोय, सगळ्यांचं आपण पुतळे बसवून त्यांचं अनावरण करतोय, चौक सुशोभित करतोय, परंतु हे नुसते पुतळे आपण बांधतोय असं नाहीये. तर छत्रपती शिवाजी महाराज असतील, राणी लक्ष्मीबाई असतील, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असतील, जगद्गुरु संत तुकाराम असतील, संताजी जगनाडे महाराज असतील, महात्मा ज्योतिबा फुले असतील, यांच्या पुतळ्यांची आणि त्या चौकाची निगा राखण्याचं काम देखील माझ्या तरुण मित्रांनी करावं अशीच मी प्रार्थना या प्रसंगी करतो. कार्यक्रमाला उशीर झाला तरी देखील आपण एवढी मोठी उपस्थिती दिली त्याबद्दल आपल्या सर्वांचे आभार व्यक्त करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.